ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। या ठिकाणी सुरू असलेल्या आंबा काजू बागायतदार शेतकऱ्यांच्या आक्रोश मोर्चाला या ठिकाणी वेंगुर्ल्यात पाठिंबा देण्यात आलेला आहे। संपूर्ण जी दुकानं आहेत ती आपली दुकानं, बाजारपेठेतील दुकानं बंद ठेवून या मोर्चाला पाठिंबा देण्यात आलेला आहे। आज या ठिकाणी मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता, जो आंबा काजू बागायतदार यांच्या जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात नुकसान भरपाई मिळावी यासाठी आक्रोश मोर्चा हा ओरोस या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आयोजित करण्यात आलेला आहे। आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी सुरू आहे आणि या आक्रोश मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी अनेक संघटना सुद्धा पुढे आलेल्या आहेत, अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा सरसावलेले आहेत। शेतकऱ्यांचे जे नेते आहेत राजू शेट्टी त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सिंधुदुर्ग नगरी ओरोस या ठिकाणी सुरू आहे। मात्र इतरही जिल्ह्यामध्ये, इतरही तालुक्यांमध्ये याचा पडसाद पाहायला मिळत आहेत। तालुक्यात व्यापारी संघटना सुद्धा या मोर्चाच्या पाठिंब्यासाठी सरसावल्या आहेत, विविध संघटना सुद्धा या मोर्चाच्या पाठिंब्यासाठी सरसावलेल्या आहेत। शेतकरी, बागायतदार यांच्यासहित व्यापारी सुद्धा या मोर्चात सामील झालेले आहेत। वेंगुर्ल्या शहरामध्ये मी आता आहे आणि आपण माझ्या मागे बघू शकतात की आपली दुकानं पूर्णपणे बंद ठेवून या मोर्चाला व्यापाऱ्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि व्यापारी वर्ग जो आहे तो सुद्धा या ठिकाणी ओरोस या ठिकाणी या मोर्चासाठी दाखल झालेला आहे। त्यामुळे नेमकं आता आंबा काजू बागायतदारांच्या मागणीला कशा प्रकारे यश मिळतं आणि या मोर्चा कशा प्रकारे यशस्वी होतो हे पुढील काळात स्पष्ट होईल। मात्र जिल्ह्यात संपूर्ण या मोर्चाचे पडसाद आपल्याला पाहायला मिळत आहेत। व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्या जी दुकानं आहेत ती बंद ठेवलेली आहेत आणि मोर्चात सहभागी झालेले आहेत। त्यामुळे नेमकं शासन या मोर्चाकडे कशा पद्धतीने बघतंय आणि कशा पद्धतीने आपले निर्णय शासन दरबारी जे शेतकरी, बागायतदार जे सहभागी झालेले आहेत ते कशा प्रकारे शासन दरबारी आपले मागण्या या मान्य होत आहेत आणि कशा प्रकारे पुढील रणनीती असते हे पुढील काळातच स्पष्ट होईल। कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला।